अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। भारतीय डाकघर विभागाच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँक मध्ये खाते उघडण्याची मोहीम भुसावळ डाकघर अधीक्षक पीबी सेबूकर आणि भुसावळ डाकघर निरीक्षक निशांत शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली जामनेर येथील पोस्टमास्टर दिवाकर सरोदे व त्यांच्या सहकाऱ्यांसह शहरातील प्रमुख चौकांमध्ये राबवण्यात येत आहे। या मोहिमेमध्ये अनेक नागरिकांचे बँक खाते उघडण्यात आले आहे। स्कीम राबवली जाते त्याच्या संदर्भातली माहिती आपल्याला अधिकारी मंडळी देणार आहे। महाराष्ट्र न्यूज चॅनलचं मी तुम्ही आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये आमचे न्यूज घेण्यासाठी आले त्याबद्दल मी प्रथम आपलं अभिनंदन करतो। डाक विभाग अध्यक्ष डाक विभाग भुसावळ यांच्या आदेशानुसार जामनेर शहरामध्ये जामनेर पोस्ट ऑफिसतील सर्व कर्मचारी आज जामनेर शहरामध्ये ठिकठिकाणी स्टॉल लावलेले आहे। ही जी आहे पोस्टामध्ये जी सर्व प्रकारच्या योजना आलेल्या आहेत ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचावं हा उद्देश असून आम्ही जामनेर ठिकठिकाणी ही जे स्टॉल लावलेले आणि पोस्टात विविध प्रकारच्या ह्या ज्या योजना आहे IBP इंडियन पोस्ट बँक हे पोस्ट खात्यामध्ये आल्या असून लोकांपर्यंत लोकांना ज्या काही सुविधा आहे त्या सुविधा अधिक प्रकारे सोयीशीर होईल। बऱ्याच लोकांना ग्रामीण लोकांना पोस्टाच्या वित्तीय सेवांची माहिती अजून मिळाली नाही, त्यामुळे आम्ही प्रचार व प्रसार वित्तीय सेवांचा प्रचार व प्रसार करीत आहोत।
इंडिया पोस्ट पेमेंट बँक आमची आता नवीनच बँक सुरू झालेली आहे, त्यामुळे आम्ही त्याचा प्रसार करत आहे। मोबाईल बँकिंग सुविधा त्यामधून आम्ही देत आहोत, तसेच मातृत्व योजना, गॅस सबसिडी, विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप या खात्यामधून मिळू शकते आणि इतर बँकेचे पेमेंटसुद्धा आमच्या पोस्ट ऑफिसमधून होणार आहे। त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे किसान सन्मान योजना यातून त्यांना पेन्शन योजना मिळणार आहे। त्याप्रमाणे आमच्या विमा पॉलिसीची सुद्धा आमच्याकडे सुविधा आहे आणि आमचे बोनस रेट इतर पॉलिसींपेक्षा जास्त आहे, त्यासाठी आम्ही त्याचा प्रचार व प्रसार करीत आहोत। नमस्कार, आम्ही पोस्ट ऑफिसकडून आलो आहे। आता आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एक बँक लॉन्च केली आहे, इंडिया पोस्ट पेमेंट बँक, त्यामार्फत आपकी बँक आपके द्वार ही कन्सेप्ट घेऊन आम्ही आलेलो आहे। ज्याप्रमाणे आपल्याला बँकेमध्ये तकलीफ होते, आपल्याला 1,000-3,000 रुपये मिनिमम डिपॉझिट ठेवून आपल्याला अकाउंट ओपन करावं लागतं आणि तरी पण आपल्याला खूप त्रास होतो, तर त्यापेक्षा पोस्ट ऑफिसमध्ये आपण 100 रुपयामध्ये अकाउंट ओपन केलं तर आपण ज्या गावाला राहतात, ज्या खेडेगावात राहतात, त्या खेडेगावामध्ये तुम्ही तिथं पैसे डिपॉझिट, विड्रॉल, सगळे ट्रान्झॅक्शन करू शकतात। प्लस त्यात एक सुविधा अशी आहे की यांनी एक PM सन्मान पेन्शन योजना सुरू केलेली आहे, त्याच्या अंतर्गत आपले जे किसान बंधू आहेत त्यांना जे पेन्शन येणार आहे ते ह्या अकाउंटला जमा होणार। प्लस आपले विद्यार्थ्यांचं स्कॉलरशिप आहे, ते स्कॉलरशिप पण ह्या अकाउंटला जमा होणार आणि नंतर एक लेडीज महिलांसाठी एक योजना केलेली आहे, मातृत्व योजना, त्यामध्ये 6,000 रुपये 2017 नंतर ज्या ज्या महिला गरोदर झालेला आहे किंवा मुरबाड झालेला आहे त्यांना 6,000 रुपये पैसे येणार आहेत। त्यासाठी आम्ही सगळं आवाहन करतो आहे की सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा। प्लस 100 रुपयामध्ये हे अकाउंट आहे, इथे तुम्हाला QR कार्ड भेटतं आहे, त्याच्यानंतर परत हे एक ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशनचा तुम्ही ऑनलाईन सगळे व्यवहार करू शकतात आणि याला परत एक आज एक नवीन सुविधा सुरू झाली की AEPS आधार एनेबल पेमेंट सिस्टीम, यामध्ये आपलं कोणत्याही बँकेचं अकाउंट असलं तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये येऊन रिवॉर्ड कास्ट येऊन 10,000 पर्यंत विड्रॉल करू शकता, यासाठी तुम्हाला कोणताही चार्ज लागणार नाही। याला एकच अट आहे की तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट असतात त्याला तुमचं आधार कार्ड लिंक पाहिजे, आधार कार्ड लिंक असलं तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसला जायचं, तिथून तुम्ही पैसे काढू शकता। आपल्याला ATMचा त्रास होणार नाही, ATMमध्ये पैसे नसतात, बँकेमध्ये लिंक नसते, तो सगळा त्रास तुमचा वाचणार आहे आणि तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट पोस्ट ऑफिसमध्ये पैसे मिळतात। याचा कालावधी म्हणजे वेळ काय असेल पैसे काढण्याचा? पैसे काढण्याची प्रत्येक ऑफिसचा तो फायनल टाईम असतो, कार्यालयीन वेळ काहींचा 1.5 वाजेपर्यंत असतो, काहींचा 3 वाजेपर्यंत असतो, त्या हिशोबानुसार तो तुमचे व्यवहार होणार। भारतीय आयुर्वेद दार यांच्यामार्फत लोकांसाठी एक चांगल्या प्रकारची योजना की सुट्टीच्या दिवशी देखील ते त्यांचं कर्तव्य बजावत आहे व नागरिकांना त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल यासाठी डाक विभागातर्फे प्रयत्न केले जात आहेत। कॅमेरामन रोशनसह किरण सोनवणे, JBN महाराष्ट्र न्यूज, चांगले। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।